हॅलो एव्हरीवन, वेलकम टू द व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय प्रिन्सिपल्स ऑफ सॉफ्टवेअर टेस्टिंग. प्रिन्सिपल्स आर नथिंग बट रूल्स आणि आपल्याकडे 7 प्रिन्सिपल्स आहेत सॉफ्टवेअर टेस्टिंगचे. आपण ते वन बाय वन पाहूया. एक्झॉस्टिव्ह टेस्टिंग इज नॉट पॉसिबल. आता एक्झॉस्टिव्ह टेस्टिंग म्हणजे नेमकं काय? तर completely testing an application or software end to end, including each and every scenario, is called as exhaustive testing. Exhaustive testing is not possible असं का म्हटलं तर एखाद्या मॉडेल किंवा फंक्शनॅलिटी आपण जेव्हा डेव्हलप करतो तेव्हा आपण जितक्या होतील तितक्या त्याच्या टेस्ट सिनारिओज किंवा टेस्ट केसेस बनवतो आणि एका ॲप्लिकेशन मध्ये असे n नंबर ऑफ मॉड्यूल्स असतात, n नंबर ऑफ फंक्शनॅलिटीज असतात. त्यामुळे प्रत्येक फंक्शनॅलिटी चे टेस्टिंग एव्हरी पॉसिबल सिनारिओ नाही केली जाऊ शकत. त्याच्यामुळे एक्झॉस्टिव्ह टेस्टिंग इज नॉट पॉसिबल. हे आपलं पहिलं प्रिन्सिपल स्टेटेड आहे. आणि जेव्हा आपण एक्झॉस्टिव्ह टेस्टिंग करायला जातो तेव्हा ती प्रोसेस खूप टाइम टेकिंग होऊ शकते, जेणेकरून आपले जे डेडलाईन्स आहेत प्रत्येक कामासाठी किंवा प्रत्येक टीमसाठी एक डेडलाईन दिलेली असते. सो आपण जर एक्झॉस्टिव्ह टेस्टिंग करायला गेलो तर जी डेडलाईन आहे ती मे बी मागे पुढे होऊ शकते. त्याच्यामुळे एक्झॉस्टिव्ह टेस्टिंग इज नॉट पॉसिबल. हे आपलं पहिलं प्रिन्सिपल स्टेट केलेलं आहे. सेकंड प्रिन्सिपल आहे डिफेक्ट क्लस्टरिंग. Defect clustering states that a small number of modules contains most of the defects detected. आता हा नेमका कन्सेप्ट काय आहे? तर खूप वेळा असं होतं की तुमच्या एखाद्या मॉड्यूलमध्ये किंवा फंक्शनॅलिटीमध्ये एक कॉम्प्लेक्स पार्ट असतो आणि एक सिंपल कोडिंगचा पार्ट असतो. तर असं सुद्धा होऊ शकतं की 20% of the code or 20% of the functionality may have 80% of the bugs, and remaining 80% of the functionality may have 20% of the bugs. त्याच्यामुळे ही जी कन्सेप्ट आहे त्याला 80-20 रूल म्हटलं जातं, where it generally states that approximately 80% of the issue occur due to 20% of the module. त्यामुळे टेस्टर्स काय करतात तर मोस्टली टेस्टिंगच्या प्रोसेसच्या वेळेस जी कॉम्प्लेक्स कोडिंग आहे आणि जास्त ट्रिकी आहे तो पोर्शन आधी टेस्ट करायला घेतात, जेणेकरून आपल्याला बग्स मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि तिथे जर आपल्या त्या पोर्शन मधील आपले जर का बग जास्तीत जास्त फाइंड आउट झाले तर आपला वेळही वाचतो, शिवाय बग्स मिळण्याचे चान्सेसही वाढतात. सो हे आपलं सेकंड प्रिन्सिपल डिफेक्ट क्लस्टरिंग होतं. नाउ लेट्स मूव टू नेक्स्ट प्रिन्सिपल, that is pesticide paradox. So what is pesticide paradox? If you continuously test an application with the same set of test cases and test data repeatedly for n number of times, the chances of getting new bug on our application with the given test cases will almost be nil. ह्याचा अर्थ असा की आपण एखादं ऍप्लिकेशन सेम सेट ऑफ टेस्ट केसेस किंवा टेस्ट डेटानी टेस्ट करत असू तर एका पॉइंट ऑफ टाइम नंतर आपल्याला बग्स मिळण्याचे चान्सेस एकदम कमी होऊन जातात. फॉर एक्झाम्पल, आपण एका सॉफ्टवेअरमध्ये सपोज रजिस्ट्रेशन मॉड्यूल आहे आणि टाइम टू टाइम ते मॉड्यूलमध्ये काही चेंजेस येत जातात. जसं जसं ॲप्लिकेशन पुढे डेव्हलप होत जातं, मे बी त्यात लेटेस्ट व्हर्जनमध्ये म्हणा किंवा अजून काही फंक्शनॅलिटीज अपडेट करताना त्याच्यात अजून काही गोष्टी ॲड होत जातात आणि आपण पूर्वी ज्या
टेस्ट केसेसनी ती फंक्शनॅलिटी टेस्ट केली होती, तोच डेटा वापरून जर पुढेही करत राहिलो, लेटेस्ट व्हर्जन मध्येही तोच डेटा वापरून टेस्ट करत राहिलो, तर एका पॉइंटला असं होईल की ऍक्च्युअली जो बग आहे तो आपल्याला मिळणारच नाही, कारण आपण आपला टेस्ट डेटाच चेंज केलेला नाही किंवा अपडेट केलेला नाहीये. त्या केसमध्ये एका पॉइंटला येऊन आपल्याला बग्स मिळण्याचे चान्सेस अगदीच कमी होऊन जातात, रादर मिळणार सुद्धा नाहीत. सो ह्या कन्सेप्टला आपण पेस्टिसाइड पॅराडॉक्स असं म्हणू शकतो. So how to overcome this problem? So in order to overcome this problem, we have to regularly update our test cases based on the bugs we have reported in the previous release. Testers cannot simply depend on existing test techniques. He must look out continuously to improve the existing methods to make the testing more effective. आता प्रॉब्लेम फिक्स कसा करायचा, तर आपल्याला आपल्या टेस्ट केसेस कंटिन्युअसली अपडेट करायला लागतील, डिपेंडिंग अपॉन की आपण प्रिव्हियसली व्हॉट टाईप ऑफ बग्स रिपोर्ट केलेत किंवा कोणते बग्स रिपोर्ट केलेत. आणि शिवाय आपल्याला आपण सध्याचे टेक्निक्स वापरतो त्याहीपेक्षा वेगळ्या टेक्निक्स आणि वेगळ्या मेथड्स यूज करून आपली टेस्टिंग प्रोसेस इम्प्रूव्ह करायला लागेल. आणि एवढं सगळं करूनही आपण हे कधीच क्लेम करू शकत नाही की आपलं ऍप्लिकेशन 100% बग फ्री आहे, कारण त्याचं आपल्याला नेक्स्ट प्रिन्सिपल मध्ये पाहायला मिळेलच. सो लेट्स मूव्ह टू आवर नेक्स्ट प्रिन्सिपल. Testing shows presence of defects. Testing can only show the presence of defects in the application. It can never prove the application as defect free. टेस्टिंग मुळे आपण बग्स तर फाइंड आउट करूच शकतो, पण आपण ऍप्लिकेशन मध्ये बग्स मिळणारच नाहीत हे आपण प्रूव्ह नाही करू शकत. कारण काय होतं, आपण ज्या सर्कमस्टान्सेस मध्ये किंवा ज्या एन्व्हायरमेंट मध्ये ते ऍप्लिकेशन टेस्ट करतो आहे, सो ते दुसऱ्या एन्व्हायरमेंट मध्ये किंवा दुसऱ्या सर्कमस्टान्सेस मध्ये मे बी डिफरंटली वर्क करेल. सो त्या केसमध्ये तिथे नवीन बग्स डिस्कवर होऊ पण शकतात. शिवाय असंही होऊ शकतं की आपण ज्या टेस्ट डेटाने ऍप्लिकेशन टेस्ट करतोय, कदाचित ते त्या मोमेंटला बग्स फाइंड करायसाठी सफिशियंट नसेल. सो आपल्याला काही अनडिस्कवर्ड डिफेक्ट्स असतील, त्यामुळे आपली काय होते की बग्स फाइंड होण्याची प्रोबॅबिलिटी कमी होते. Testing reduces the probability of undiscovered defects remaining in the software or application. But even if no defects are found, it is not a proof of correctness. म्हणजे टेस्टिंगने फक्त आपण बग्सच फाइंड करत नाही, तर अनडिस्कवर्ड डिफेक्ट्सची प्रोबॅबिलिटी रिड्यूस करू शकतो. आपण कम्प्लिटली हे नाही सांगू शकत की आपल्या ऍप्लिकेशन मध्ये डिफेक्ट्स मिळणारच नाहीत. हा, फक्त त्यांची मिळण्याची प्रोबॅबिलिटी कमी होऊ शकते. सो बेस्ड ऑन डिफरंट सर्कमस्टान्सेस, the software working in test environment at present might not work in the production environment later. Therefore, it may discover new bugs in the application. मी आधी म्हणाल्याप्रमाणे सध्याच्या एन्व्हायरमेंट मध्ये किंवा सर्कमस्टान्सेस मध्ये आपलं ऍप्लिकेशन वर्क करू शकतं, बट लेटर स्टेजला जेव्हा तो प्रोडक्शन एन्व्हायरमेंट मध्ये जाईल तेव्हा मे बी नवीन बग्स डिस्कवर होऊ शकतात. दॅट्स वाय हे प्रिन्सिपल आपल्याला हेच सांगतं की टेस्टिंग शोज ओनली प्रेझेन्स ऑफ डिफेक्ट्स. आपलं नेक्स्ट प्रिन्सिपल आहे एरर फॅलसी. Software testing is not only about finding the bugs, but also to check that software addresses the business needs. आता
आता सॉफ्टवेअर टेस्टिंगने फक्त बग्स फाइंड करणे, बग्सचं प्रेझेन्स फाइंड करणे एवढंच नाहीये, तर ज्या बिझनेस रिक्वायरमेंट्स आहेत त्या सुद्धा फुलफिल झाल्या पाहिजेत. हे सुद्धा काम सॉफ्टवेअर टेस्टिंगनेच आपण करू शकतो. आणि जर त्याप्रमाणे सॉफ्टवेअर टेस्ट झालं तरच आपण म्हणू शकतो की ते बिझनेस च्या अकॉर्डिंगली डेव्हलप झालेलं आहे. जर आपण जे सॉफ्टवेअर डेव्हलप केले ते रिक्वायरमेंट नुसार डेव्हलप झालेलंच नसेल तर त्यात काही अर्थच उरत नाही. म्हणजे फाइंडिंग अँड फिक्सिंग द बग डज नॉट हेल्प इफ द सिस्टम बिल्ड इज अनयुजेबल अँड डज नॉट फुलफिल द युजर्स नीड्स और रिक्वायरमेंट्स. जर कस्टमरसाठी ते ॲप्लिकेशन युजर फ्रेंडलीच नसेल किंवा त्याला ते यूज करताना कशी प्रोसेस आहे किंवा कसं यूज करायचं हे क्लिअरच नसेल, समजत नसेल, तर त्या बग्स फाइंड करण्याला किंवा फिक्स करण्याला काहीच अर्थ उरत नाही. दॅट्स वाय आपलं हे प्रिन्सिपल आपल्याला हेच सांगतं की जे काय आपण ॲप्लिकेशन डेव्हलप करणार ते युजर फ्रेंडली असायला हवं. Our next principle is early testing. Testing should start as early as possible in the software development life cycle. असं का म्हणलं जातं तर सपोज जेव्हा आपल्याला रिक्वायरमेंट्स मिळतात बिझनेस अनालिस्ट कडून तर जर सपोज त्यावेळेला रिक्वायरमेंट्स चुकीच्या असतील आणि आपण त्या चेक न करताच ॲप्लिकेशन डेव्हलप करायला सुरुवात केली, डेव्हलपर कडून आपल्याला बिल्ड मिळालं आणि आपण ते टेस्ट करायला घेतलं, तर होऊ शकतं आणि असं होऊ शकतं की ज्या रिक्वायरमेंट्स होत्या त्यानुसार ॲप्लिकेशन डेव्हलप झालंय, पण कस्टमरनी अशा पद्धतीचे रिक्वायरमेंट सांगितलेलंच नाहीये किंवा कस्टमरला हे असं ॲप्लिकेशन पाहिजे नव्हतंच. सो इतका वेळ आपण जो त्यात घालवला म्हणजे बिझनेस अकॉर्डिंगली विचार केला तर वेळही गेला आणि पैसाही गेला. सो त्या केसमध्ये आपण जर रिक्वायरमेंट्सच पुन्हा व्हेरीफाय करून घेतले असता कस्टमर कडून, त्याच वेळेला हे ॲप्लिकेशन डेव्हलप होऊ शकतं की नाही ऍक्च्युली हे चेक केलं असतं तर आपला वेळही वाचला असता आणि पैसाही वाचला असता. सो any defects in the requirement or design phase are captured in early stages. So it is much cheaper to fix the defects in early stages of testing. म्हणूनच अर्ली टेस्टिंग हे महत्त्वाचं आहे जेणेकरून पुढे होणारे लॉसेस टाळता येतात आणि ॲक्च्युअली प्रॉपर ॲप्लिकेशन डेव्हलप होऊ शकतो. Our next principle is testing is context dependent or domain dependent. आता आपण जे ॲप्लिकेशन डेव्हलप करतो तर सगळेच ॲप्लिकेशन सारखे नसतात. डिपेंडिंग अपॉन द डोमेन और डिपेंडिंग अपॉन द ॲप्लिकेशन आपण वेगवेगळ्या टेक्निक्स यूज करू शकतो. सपोज आपल्याला हेल्थ केअर सेक्टरसाठी एखादं ॲप्लिकेशन डेव्हलप करायचं आहे किंवा ई कॉमर्स वेबसाईट डेव्हलप करायची आहे बिझनेसच्या हिशोबाने, तर त्यांच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या रिक्वायरमेंट्स असतील आणि त्या रिक्वायरमेंट्स वेगळ्या असतील मग त्याच्यासाठी लागणाऱ्या टेक्निक्सही वेगळ्या यूज करावे लागतील, मेथडॉलॉजीज पण वेगवेगळ्या येतील. सो डिपेंडिंग अपॉन द ॲप्लिकेशन टाईप you might use different approach, methodologies, and techniques. That is why it is said that testing is context dependent or domain dependent or application dependent. So these are our principles of software testing. Thank you.